कोकणातील पारंपरिक रेसिपी ती म्हणजे नारळाचा रस आणि शेव. ह्यासाठी रसासाठी मी एक नारळ किसून घेतला आहे. त्यामध्येच मिक्सरमध्ये नारळाचा खव, 1 चमचा जिरा, अर्धा चमचा हळद घालून बारीक वाटून घ्यायचा. दोनदाही आपण पाणी घालून रस त्याचा काढून घ्यायचा. अर्धी मोठी वाटी इथे मी गूळ घातलेला आहे आणि जायफळ वेलचीची पूड घातलेली आहे. सगळं विरघळून रस तयार करून घ्यायचा. आता शेवयासाठी इथे मी 1 ग्लास एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 ग्लास गरम पाण्यातच पीठ भिजवलेलं आहे. आता हे उंडे उकडण्यासाठी इथे मी मोठ्या पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये मीठ आणि आपण केलेले तांदळाचे गोळे टाकायचे. जसे गोळे शिजतील तसे ते पिठाच्या पाण्याच्या वर तरंगू लागतात. आता गरम असेपर्यंत त्याच्या सगळ्या शेवया गाळून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्या ह्या शेवया तयार झालेल्या आहे. मस्त अशा थंडगार रसाबरोबर शेवया अगदी बुडवून खायच्या. कोकणातली ही पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.